We are in Mahabaleshwar. Say calling Mahabaleshwar. महाबळेश्वरला जाताना लागतं ते म्हणजे पाचगणी, आणि पाचगणीतील सर्वात प्रथम पॉईंट म्हणजे पारसी पॉईंट. अतिशय सुंदर असं वातावरण होतं आणि हे पाणी आपण वरून बघू शकतो किती सुंदर दिसत आहे. पारसी पॉईंट बघून झाल्यानंतर आम्ही निघालो महाबळेश्वरच्या दिशेने. महाबळेश्वरमध्ये अतिशय धुकं पसरलेलं होतं चारही बाजूंना. त्यात आम्ही मॅप थोडासा चुकलो. एलिफंट पॉईंटला जायच्या ऐवजी दुसरीकडेच कुठेतरी गेलो. यू टर्न घेऊन परत आम्ही निघालो मार्गाने. महाबळेश्वरमध्ये इतकी गर्दी होती, खूप सारी गर्दी. फायनली करेक्ट रोड सापडला आम्हाला एलिफंट पॉईंटकडे जाणारा. त्यानंतर गाणी लावून खूप फुल एन्जॉय चालू झाला आमचा. गर्दी असल्यामुळे पार्किंग इश्यू झाला, पण आम्ही गाडी लावून पायी निघालो त्या एलिफंट पॉईंटच्या दिशेने. we are in Mahabaleshwar. Say hello. Hello. This baby has lost. कार पार्क केल्यानंतर 800 मीटरचा ट्रॅक दाखवत होता. आम्ही निघालो. मग कोण लोक येत होती जात होती, आमच्याकडे बघून हसत होती. आमचा धिंगाणा चालू होता ना. हे गाईज वी आर इन लोणावळा, खंडाळा, महाबळेश्वर, पन्हाळा आणि महाबळेश्वर सामान विदाउट सामान, मोसम असताना सामान नसताना युट्यूबला टाकतो. उद्योगपती युवकांच्या मनावरती अभिराज्य करणारे युवकांना असं तू आमदार दाखव ना. अरे यांच्याबद्दल इंट्रोडक्शन द्या ना. हॉटेलची सोय लावलेली आणि 5 स्टार हॉटेलचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे कट्टर धोका घ्या. पाटील यशोस्तंभ. आमचं गाव माय नेम इज यशदीप पाटील. आय एम फ्रॉम चिमुरनी. बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया के चमन में. I wanna know, I feel like I really wanna be here with you. It's not enough to say that we are made for each other. It's love that is Hosanna true. Hosanna, be there when you call and I'll be there. Hosanna, feeling like my whole life has changed. I never wanna be the same. It's time we